अळूच्या पानाच्या वड्या किंवा पात्रा भजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य। तर आपण ते साहित्य पाहूया। गूळ, ओवा, बडीशोप, मीठ, लाल तिखट, ज्वारीचे पीठ, बेसन पीठ व तांदळाचे पीठ व अळूची पाने। आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करूया। बेसन पिठामध्ये आधी ओवा आणि बडीशोप मिक्स करावी। पिठाच्या अंदाजे चवीनुसार मीठ टाकावे। ते पिठात मीठ मिसळून घ्यावे। मग लाल तिखट, त्यानंतर जर चिंच नसेल तर निंबू फूल जे आपण डोसा बनवताना किंवा खमण बनवताना वापरतो ते कालवलं तरी चालेल। ते पाण्यात नीट घोळून मग पिठात कालवून द्यावे। त्यानंतर गूळ जो आपण पाण्यात भिजत टाकलेला होता तो नीट मिक्स करून मग तो पिठात कालवावा। आता आपल्याला हे पीठ नीट मिसळून पानांना लागेल इतपत सैलसर भिजावे। पीठ नीट मिसळून झाल्यावर आपण अळूच्या पानाच्या देठ व त्याच्या जाडसर शिरा कशा कापाव्या ते बघू। पानाच्या देठ व शिरा कापून झाल्यावर आपण आधी मिसळून ठेवलेलं बेसन पीठ पानावर लावूया।
एका पानाला बेसन पीठ लावून झाल्यावर दुसरे पान ठेवताना अशा पद्धतीने ठेवून त्यावरही पुन्हा बेसन पीठ लावून घ्यावे. दुसऱ्या पानावर बेसन पीठ लावून झाल्यावर पुन्हा तिसरे पान ठेवताना अशा पद्धतीने ठेवावे व त्यावरही आपण आधी भिजून ठेवलेले बेसन पीठ लावावे. चार ते 5 पानांना आपण व्यवस्थितपणे पीठ लावून घ्यावे. पानाला सर्व बाजूने पीठ व्यवस्थित लावावे व ते व्यवस्थित पसरवावे. पानांना पीठ लावून झाल्यानंतर आपण ते पीठाची पानं व्यवस्थितपणे अशा प्रकारे घडी करत वाळत जावे. सर्व पाने लावून झाल्यावर अशा प्रकारे वाळून घ्यावे. आता ही पाने वाफवण्यासाठी तयार आहेत. वाफवून झाल्यानंतर वड्या थोडा वेळ गार होऊ द्याव्या व त्या अशा प्रकारे दिसतील. मग चाकूच्या साहाय्याने आपण त्यांचे काप करून घ्यावे. आळूच्या पानांची भजी आपण तेलातून तळून घ्यावी. भजी तेलात टाकल्यावर इतपत रंग येईपर्यंत ती व्यवस्थित तळून घ्यावी. भजी तळून झाल्यावर आता ती सर्व करण्यासाठी एका ताटात काढून घ्यावी.
अधिक तेलकट पदार्थ खायचे नसतील त्यांनी अशा प्रकारे तव्यावर कमी तेल टाकून अळूची भजी व्यवस्थितपणे भाजून घ्यावी। अशा प्रकारे व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भजी भाजल्यानंतर तिला सर्व करण्यासाठी ताटात काढून घ्या। अशा प्रकारे अळूच्या पानांची भजी आता खाण्यासाठी तयार झाली आहेत।